राजाची पुण्य राजाची पूग राणी नार लक्षत मान मूलत जिर्ग राणी आवृंद झालेलंच आहे, तुम्ही पाहिलं सुद्धा. आणि आता आम्ही कुठेतरी जाणार आहोत ते तुम्हाला थोड्याच वेळात मी सांगेलच. आज मी तुम्हाला एक अमेझिंग प्रोडक्टचं रिव्ह्यू देणार आहे. मला तरी पर्सनली ते खूप आवडलं आहे. सो तुम्ही पाहिलंच असेल, इन टुडेज लाईफ देर आर मल्टिपल पर्सनल केअर रिझिम्स, आणि त्यातलं सर्वात जास्त ते मोस्ट इफेक्टिव्ह रिझिम म्हणजे स्किन केअर रिझिम जे आहे ते म्हणजे आहे इसेन्स, जे खूप लाईट वेटेड असतं आणि क्विक ॲब्झॉर्बिंग असतं. तुम्ही कोरियन लोकांचे स्किन बघितलीच असेल किती ब्राईट असते आणि किती ग्लोईंग असते जस्ट बिकॉज ऑफ दिस इसेन्स, बिकॉज ते हा इसेन्स स्किन केअर रिझिम यूज करतात विच इज व्हेरी लाईट वेटेड आणि क्विक ॲब्झॉर्बिंग. जर आपल्याला हा इसेन्स मिळाला तर किती मस्त होईल, आपण सुद्धा आपली सुद्धा सगळ्यांची स्किन मस्त ग्लो करेल आणि आपल्या स्किनवरचं जे पण पिगमेंटेशन आहे, जे पण डार्क स्पॉट्स असतील ते कमी होतील. सो मामा अर्थने तो प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह केला आहे, कारण मामा अर्थचा रूट्स ऑफ रेडियन्स इसेन्स सिरम हा खरंच खूप अमेझिंग आहे. ह्याच्यातले जे मेन दोन इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते आहेत जे नेचरला घेऊन आहे ते आहेत अश्वगंधा आणि टर्मरिक. आणि त्याचबरोबर जर सायंटिफिक इन्ग्रेडियंट्स आपण पाहिले तर हायलुरोनिक ऍसिड आणि मलबरी. हा जो इसेन्स सिरम आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे जे इसेन्स सिरम आहेत हे खरंच खूप लाईट वेटेड आहेत आणि क्विक ॲब्झॉर्बिंग आहेत. तुम्ही तुमच्या स्किनवर जेव्हा पण अप्लाय कराल ते इमिडिएटली ॲब्झॉर्ब होणार. आणि ह्याचं इवन तुम्ही बॉटल बघू शकतात किती क्यूट आली आहे, आपण इझिली हे कुठेही कॅरी करू शकतो. सो रूट्स ऑफ रेडियन्स इसेन्स सिरम मधलं जे मेन इन्ग्रेडियंट म्हणजे अश्वगंधा, तो आपल्या स्किनवरचे जे पण डार्क स्पॉट्स आहेत ते कमी करतो आणि त्याचबरोबर आपली जी स्किन आहे ती ब्राईट होते, एक ग्लोईंग इफेक्ट येतो आपल्या स्किनला. हायलुरोनिक ॲसिड हेल्प्स टू रिड्यूस फाईन लाईन्स, आपल्या स्किनवरचे जे फाईन लाईन्स आहेत त्याला तो हेल्प करतो रिड्यूस करण्यात. टर्मरिकमुळे आपली जी स्किन आहे त्याला एक नॅचरल ग्लो येतो. आपण असंच कधी कधी सुद्धा लावतो आपल्या स्किनला, जेव्हा जेव्हा आपण टर्मरिक अप्लाय करतो तुम्ही पाहिलंच असेल आपल्या स्किनला एक नॅचरल ग्लो येतो. त्याचबरोबर जे मलबरी आहे त्यामुळे आपले जे स्किनवरचे पिगमेंटेशन आहे ते कमी होतं आणि स्किन टोन इव्हन करतं. सो ह्याचं ॲप्लिकेशन खूप इझी आहे. तुम्हाला सर्वात आधी तुमचं जे फेस आहे ते प्रॉपरली वॉश करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 3-4 ड्रॉप्स तुमच्या चेहऱ्यावर असे अप्लाय करायचे आहेत आणि इवन नेकवर अप्लाय करायचे आणि जेंटली तुमच्या स्किनला मसाज करायचे. सो तुम्ही बघू शकतात की ते किती इझिली माझ्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आणि मी माझ्या फेसला काही नव्हतं लावलं, फक्त फेस वॉश केलेलं आणि हे जे आता तुमच्यासमोर मी सिरम अप्लाय केलं आहे खरंच खूप लाईट वेट आणि क्विक ॲब्झॉर्बिंग आहे. सो मामा अर्थचा रूट ऑफ रेडियन्स इसेन्स सिरम बरोबर अजून 3 इसेन्स सिरम आहे. हे म्हणजे लिव्स ऑफ क्लॅरिटी इसेन्स सिरम. ह्यातलं जे मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे नीम, आणि नीममुळे तुमचे फेसवरचे जे पण ॲक्ने मार्क्स असतील ते कमी होतात. सेकंड मेन इन्ग्रेडियंट आहे सॅलिसिलिक ॲसिड, त्यामुळे तुमच्या स्किनवरचे जे पण डेड सेल्स आहेत ते रिमूव्ह होतात. हायलुरोनिक ॲसिडमुळे तुमचे स्किन हायड्रेटेड राहते आणि जॅपनीज चेरीमुळे तुमची स्किन ब्राईटन होते. सो ह्या इसेन्स सिरममुळे तुमच्या स्किनवरचे जे ॲक्ने मार्क्स आहेत ते रिड्यूस होतात आणि त्याचबरोबर जे स्किनचं टेक्स्चर आहे ते इम्प्रूव्ह होतो. आणि गार्डन ऑफ ग्लो इसेन्स सिरम इज यूज फॉर स्किन इल्युमिनेशन. त्यातला जो मेन इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे व्हिटॅमिन सी, तो आपल्या स्किनला ब्राईट करण्यात हेल्प
हेल्प करतो आणि त्याचबरोबर सन डॅमेज पासून सुद्धा हेल्प करतो अँड रिड्यूस पिगमेंटेशन ऑन ऑफ द स्किन. पॅशन फ्रूट डिलेज साइन्स ऑफ एजिंग अँड इम्प्रूव्ह स्किन हेल्थ. थर्ड इंग्रेडियंट आहे तो म्हणजे ऑरेंज, ज्याच्यामुळे आपल्या जो स्किनवरचा ग्लोनेस आहे जो नॅचरल इफेक्ट आहे तो येतो. आणि हायलुरोनिक ऍसिड जसं मी आधी सांगितलं तो आपल्या स्किनला हायड्रेटेड ठेवतो. सन सिरममुळे आपली जी स्किन आहे ती स्मूथ होते आणि त्याचबरोबर सॉफ्ट. मामा अर्थचा फ्लावर्स ऑफ युथ इसेन्स सिरम, दिस सिरम इज फॉर द युथफुल स्किन. ह्याच्यातले जे चार मेन इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे आहे हिबिस्कस इज रिच इन अँटी ऑक्सिडंट्स अँड बूस्ट स्किन इलॅस्टिसिटी. आणि त्यानंतर हायलुरोनिक ऍसिड ज्याच्यामुळे आपली जी स्किन आहे ती हायड्रेटेड राहते. सो तुम्ही बघितलं असेल की आपल्या स्किनला प्रॉपर हायड्रेशन मिळण्यासाठी ह्या सगळ्या इसेन्स सिरममध्ये हायलुरोनिक ऍसिड हा आहेच आहे. त्याचबरोबर डेझी, त्याच्यामुळे आपले जे स्किनवरचे डार्क स्पॉट्स आहेत ते कमी होतात. सो फ्लावर्स ऑफ युथ इसेन्स सिरम, जसं त्यांच्या नावातच सांगतंय फ्लावर्स ऑफ युथ, दिस इज फॉर द युथफुल स्किन. हा इसेन्स सिरम प्रमोट्स कोलाजन प्रोडक्शन, त्याचबरोबर रिड्युसेस एज स्पॉट्स अँड ब्लेमिशेस. सो हे होते चार इसेन्स सिरम ऑफ मामा अर्थ. सो मी नक्कीच ट्राय करून बघा. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मामा अर्थचे हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट आणि मामा अर्थच्या ऑफिशियल ॲप आणि मामा अर्थच्या ऑफिशियल साईटवर अवेलेबल आहेत. तुम्ही माझा कुपन कोड सुद्धा यूज करू शकता रचना 2022, ज्याच्यावर तुम्हाला 20% ऑफ मिळेल. पण हा जो कुपन कोड आहे तो फक्त मामा अर्थच्या ऑफिशियल ॲप आणि ऑफिशियल साईटवरच अप्लिकेबल आहे. आणि जर तुम्ही मामा अर्थचा ऑफिशियल ॲप हा डाउनलोड केला तर तुम्हाला अर्ली ॲक्सेस मिळेल टू ऑल द सेल्स, म्हणजे जो पण सेल लागेल त्याच्याबद्दल तुम्हाला सर्वात आधी समजेल. मामा अर्थने एक प्लांट गुडनेस इनिशिएटिव्ह घेतला आहे. ते म्हणजे कसं, तुमच्या प्रत्येक ऑर्डरच्या पाठीमागे एक प्लांट लिंक केला जाईल आणि तो प्लांट तुम्ही तुमच्या ट्रॅकिंग आय डी थ्रू ट्रॅक करू शकता. मामा अर्थला बाय 2025 1 मिलियन ट्रीज प्लांट करायचे आहेत. सो चला मग आता मी फटाफट रेडी होते अँड लेट्स गो. मी तुम्हाला दाखवतेच की आम्ही कुठे जाणार आहोत. Hello everyone, good morning and welcome you all to Rachna's Dumb Angel World. Me, I, Sunny. And yes, it's a new day, new beginning and day starts with all you lovely and beautiful people. So, Sunny ne tar tumhala welcome kelach ahe channel varti. Aani sakal pasun jar tumhi routine pahila, sagal zalele ahe, jevan vagere zalele ahe and now we are leaving. So, aaj Sunny la sutti ahe aani tyacha plan bagunach, I mean tyacha routine bagun mi ek plan kelela ahe. So, atta vajle ahe 3:15 वाजलेले आहे. सो मी प्लॅन केलं आहे एक डेट, बिकॉज नेहमी सनी मला सरप्राईज करत असतो, आमच्या सर्वांसाठी काही ना काहीतरी करत असतो. सो मी विचार केला की लेट्स गिव्ह हिम अ ट्रीट. त्यालासुद्धा ट्रीटची गरज आहे, त्यालासुद्धा पॅम्परिंगची गरज आहे आणि त्याला सर्वात जे जास्त आवडतं ते मी करण्याचं आज प्रयत्न केला आहे. सो त्याला जे आवडतं ते म्हणजे मूवी. सो येस, वी आर गोईंग ऑन अ मूवी डेट. पण मूवी डेट ही कोणत्या थिएटरमध्ये नसणार आहे, ही मूवी डेट एक प्रायव्हेट स्क्रीनिंग तुम्ही बोलू शकतात. खास त्याच्यासाठी आज ऑर्गनाइज केलेली आहे. नॉट म्हणजे कसं सांगू नाही समजते, बट चला तुम्हाला मी दाखवतेच. आम्ही तिथे पोचल्यावर तुम्हाला मी सगळं काही सांगते की ते एक्झॅक्टली काय आहे. सो स्टे ट्यून विथ अस. सो लेट्स. सो फायनली आम्ही निघालो आणि नायसा ॲज युजुअल झोपली आहे आणि एक्सायटेड. पण तुला थोडीशी तरी हिंट आहे काहीतरी मूवी रिलेटेड असेल, पिक्चर रिलेटेड असं मला हे बघा. कारण ना मी त्याला असंच विचारत होते की एक दोन दिवस आले नाही, काल का परवाच, की तुला असं कोणतं मूवी असं बघायला आवडेल. मी कॅज्युअल विचारलं त्याला, पण काय माहिती. आणि अजून काही त्याला हिंट नाही आहे, तसं तुम्हाला सुद्धा नाही आहे, कारण मी तुमच्याबरोबर जे डिस्कस केले तुम्ही सुद्धा विचार करत असाल की काय आहे. सो मी तर एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी आणि तुम्ही पण असाल. Thank you.
पोहोचलोच आहोत पण पेट्रोल भरतोय. आणि सनी काय वाटतं अजूनही? स्टील क्लूलेस. सनी बोलतोय मला असं वाटतं एक तर मूवी आहे नाहीतर मसाज करायला आणलं. नॉट मसाज करायला आणलं, आय मीन स्पा ट्रीटमेंट साठी आणलंय असं. पण स्पा ट्रीटमेंट तर नाहीये. काय सरप्राईज. सनी एवढे गेस करतोय ना, बापरे. वेट. सनी बोलते मी झुम्बा क्लासला घेऊन आले. ऍक्च्युली ना हे सोसायटी आहे, प्रॉपर एक सोसायटी आहे. आणि तिथे मी सनीला घेऊन आले. सनीने खूप सारे केसेस केलेत की तू ह्याला भेटायला आली आहे, त्याला भेटायला आली आहे. आणि आम्ही आहोत आता सायनमध्ये. आता याला थोडाच वेळ समजेल की काय आहे. वेट एन वॉच. वडलं नाही तर मी रिटर्न जाणार आहे. तुझी बायको कोण आहे? असं होऊच नाही शकत की तुला आवडणार नाही. सो दिस इज अ प्लेस जिथे मी त्याला आणलं आहे. अँड वी आर वेटिंग. नाही सा नाही सा अक्का संसार घेऊन आली. सो मच फॉर द लवली सरप्राईज. आणि मूवी नेहमीच आवडणार. आणि असं ते पण होम थिएटर सारखं आणि ब्युटिफुल असतं. होप finally the surprise is over. I mean revealed finally. So khup chhan hota, amazing hota. Matlab kharach khup chhan surprise dilela. पण माझं थोडंफार गेस राईट होतं ना मूवी असेल. कारण मी ते त्याला ऑलरेडी सांगितलेलं. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं आणि मला हिंट दिलेला. हिंट इन द सेन्स तिने विचारलं की तुला कुठला मूवी बघायला आवडेल. बट मी सांगितलं की मला काही तुला जे आवडतं ते मला आवडणारच आहे. सो तू डिसाईड कर. अँड फायनली आम्ही बघितला आहे मूवी. बधाई हो. बधाई दो. सॉरी बधाई दो. तर छान मूवी आहे. काहीतरी वेगळं कन्सेप्ट आणि छान मेसेज त्यांनी दिला आहे. आणि वेगळाच एक्सपिरियन्स होता. म्हणजे लाईक मी जसं तुम्हाला आधी मेन्शन केलं की इट विल बी अ प्रायव्हेट स्क्रीनिंग. येस, प्रायव्हेट स्क्रीनिंग आणि विथ अ लवली रोमॅन्टिक एन्व्हायरमेंट. मस्त आम्ही तिघ पॉपकॉर्न अँड आणि बेस्ट पार्ट वॉज ह्या वेळेस नाहीसा कितीही मस्ती करत होते ना आम्हाला एवढं काही वाटत नव्हतं. नाहीतर एवढे डिस्टर्बन्स ते थिएटरमध्ये क्रिएट करते ना. आय मीन लोकल लिटरली बघत असतात आमच्याकडे.
बट येस खूप छान होतं सरप्राईज अँड थँक्यू सो मच. असेच छान छान सरप्राईज मला देत राहा. मी जसं बोलले की सनी आम्हाला नेहमीच पॅम्पर करत असतो पण कधी कधी सनीला आणि सनीला आवडतं हे असं छोटं छोटं त्याला आवडतं. छोटं नाही मोठं सरप्राईज होतं आणि सरप्राईज सरप्राईज आहे छोटं. हे होतं वाईब त्विशा. वाईब त्विशा म्हणून एक इंस्टाग्राम वरती पेज आहे, तुम्ही तिथे नक्की विजिट करा. तुम्हाला समजेल म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल की हे एक्झॅक्टली कसं आहे. सो इट्स अ रूम, एक छोटीशी रूम आपण बोलू शकतो आणि त्या रूम मध्ये तुम्हाला एक थिएटर एक्सपिरियन्स घ्यायला मिळतं आणि तिथे तुम्ही डेटवर जाऊ शकता, तुमच्या पार्टनर बरोबर एक रोमॅन्टिक टाइम स्पेंड करू शकतात. आणि प्लस ते आपल्याला त्या पॅकेजमध्ये पॉपकॉर्न आहे, मग ड्रिंक्स आहेत, चॉकलेट्स होते, चिप्स होते आणि त्याचबरोबर जर तुम्हाला इनकेस काही वेगळं मागवायचं असेल तर तुम्ही तिकडे स्विगी झोमॅटो वरनं मागवू शकता. आणि चॉईस ऑफ मूवी हा तुमचा असणार आहे. तुम्हाला जुना मूवी बघायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा बघू शकतात. तुमची कोणती आठवण असेल त्या मूवी बरोबर तुमच्या पार्टनर बरोबर तर तुम्ही तो सुद्धा बघू शकतात. सो इट्स ऑल अप टू यू. अमेझॉन नेटफ्लिक्सवरनं ते तुम्ही चूज करू शकतात आणि तुम्ही त्यांना सांगू शकतात. तुम्हाला बाकीची जी पण इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही तिला मेसेज करा त्या पेजवर, वाईब त्विशा ह्या पेजवर. ती तुम्हाला गाईड करेल, ती तुम्हाला एक्झॅक्ट सांगेल की इकडे कसं कसं काय काय आहे. आणि इट वॉज अन अमेझिंग एक्सपिरियन्स. मला असं काहीतरी वेगळं करायचं होतं आणि सम डेज बिफोर मला असंच लक्षात आलं इंस्टाग्रामवरती, कारण मी शिव ठाकरेला फॉलो करते आणि मी शिव ठाकरेच्या इंस्टाग्राम स्टोरीवर हे बघितलं आणि मला एवढं आवडलं ना, मी त्याच वेळेस विचार केला की सनी नेहमीच आम्हाला पॅम्पर करतो. सो सनीला मूवीज आवडतात, सो सनी बरोबर आपण हे करू शकतो, म्हणजे मी सनीला घेऊन जाऊ शकते. अँड खरंच छान होता एक्सपिरियन्स. खरंच मूवी म्हणजे थिएटरमध्ये जसं असतं साऊंड तसंच होतं, बाहेरचा काही आवाज असं येत नव्हता आणि तुम्ही मस्त तुमच्या लव्ह वन्स बरोबर टाइम स्पेंड करू शकतात. सो हे आहे सायनमध्ये. जे पण मुंबईमध्ये राहतात तुम्ही खरंच एकदा तरी हा एक्सपिरियन्स करा. एक छान आहे सेटअप पण तुम्ही बघितलं कसं होतं. आणि जर तुम्हाला काही वेगळं सेलिब्रेशन करायचं असेल लाईक बर्थडेज, नाहीतर अजून काहीतरी थोडंसं रोमॅन्टिक करायचं असेल तर अकॉर्डिंगली तुमचे जे पण चार्जेस आहेत ते लागतात. सो जसं मी बोलली की तुम्हाला बाकीचं जे पण इन्फॉर्मेशन हवी असेल ना तुम्ही त्या इंस्टाग्राम आयडीला मेसेज करा. इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल प्लस त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये. सो जसं आता आम्ही सायनला आलोत आणि आत्या आणि संसारे काका, संसारे आत्या आणि संसारे काका राहतात दादरला अँड आम्ही एवढ्या जवळ आलोत म्हणून आम्ही विचार केला की लेट्स गो देअर. सो आमचा हा जो मूव्ही टाइम होता, आम्ही स्लॉट घेतलेला 4:30 to 7:30, मूव्ही आमचा 7 o'clock संपला आणि म्हणून आम्ही लगेच निघालो. असं नाही आहे की तुम्ही सुद्धा निघू शकता, तुम्हाला जर हवंय तर तुम्ही टाइम स्पेंड करू शकता. एनिवेज सो आम्ही एवढ्या जवळ आलोत म्हणून आम्ही विचार केला की लेट्स गो अँड सरप्राईज देम. आय जस्ट होप आम्ही सरप्राईज न व्हायला पाहिजे, आम्ही त्यांना सरप्राईज देणार आहोत. आणि मग त्याच्या नंतर अजून एक आमचा प्लॅन आहे. सो तो प्लॅन काय असणार आहे हे तुम्हाला समजेलच. सो स्टे ट्यून विथ अस इन दिस व्लॉग अँड नाइसा. हॅलो, काय करते काय काय करते माहित नाही, पण नायसाने पण फुल मजा केली आहे बलून्स बरोबर, काय खेळलीये आणि लिटरली त्या बलून्स वर वगैरे बसलेली तिला फोडायची फुल इच्छा होती बलून्सला. आणि जेवढं स्नॅक्स होतं ना, पॉपकॉर्न, चॉकलेट्स, चिप्स मस्त खाल्लेले आहेत तिने. मी आलो आहोत संसारे काकांच्या दादर या घरात. आम्ही सरप्राईज देणार आहोत, चला. लाव
स्वतः मी निघालोत आत्या काका वहिनी दादा आदित्य आणि काव्याला भेटून स्वतः मी पुढे चाललो सीएसटी अँड भेटणार आहोत कुणाल दादा आणि पूजाला. आज आम्ही त्यांच्याबरोबर डिनर करणार आहोत. फायनली पूजा आलेली आहे, कुणाल दादा पण आले, नायसामची मध्ये बसलेली आहे लाईट लावा भाटी मागची, आणि अर्णव आलेला आहे, कुणाल भाऊ आले त्याला हात कर भाऊ पहिले. सो सनीच्या मते की 5 वर्षानंतर आम्ही भेटतो, आता तर भेटलेलो आपण डिनर साठी 5 वर्षानंतर. 5 वर्षानंतर लॉकडाऊनच्या लग्नाला तरी 5 वर्ष झालेत का? 3 वर्ष. चला कुठे जायचं? ओलाबा कॉपचिन कसं वाटतंय कुणाल भेटून? एकदम मस्त. बरेच वर्ष वर्ष बरेच महिन्याचं भेटलो. नॉन स्टॉप त्यांची काय मस्ती. मदर्स ऑन ड्युटी 24/7. मी नाही, तीच ती दोघांना सांभाळते. आपली प्रॉपर्टी नाही. अगं वहिनी काय तिला बार्बी डॉल करायला घेतले प्रॉपर वहिनीवर गेली वाटते. सनी पण असं म्हणतो दादा सगळं सांगतो काय नाही डन तर राईस राहिलाय तो बायकोला द्या. बायको सुकली झाडी कर मला. बायको सुकली सो फायनली आम्ही डिनर केलेलं आहे कॉपर चिमणी मध्ये आणि आम्ही जसं एक्सपेक्ट केलेलं की ते फूड स्पायसी असेल, पण ते फूड अजिबात स्पायसी नव्हतं, ते लिटरली स्वीट होतं. त्यांनी आम्हाला सांगितलेलं की ते स्पायसी आहे, पण ते ऍक्च्युली स्पायसी नव्हतं, सगळं स्वीट होतं ना, सगळं स्वीट होतं. जेवढं सांगितलं डबल ट्रिपल करा स्पायसी, ते काही झालं नाही. सो पूजा मॅडम जर गात आहेत मला थोडं एंटरटेन करतायत. सो जेवण झालंय आणि आता आम्ही आलोत मरीन्सला आणि तिथे आम्ही फेमस बॅचलरेट तिथे आम्ही आता मस्त फालुदा आईस्क्रीम वगैरे ऑर्डर केलेली आहे आणि ते घेऊन आम्ही जाणार आहोत मरीन लाईन्सला आणि थोड्या वेळ जरा बसणार आहोत, तिथे गप्पा मारणार आहोत. जर आमच्या मुलांनी आम्हाला गप्पा मारून दिले तर, कारण आतापर्यंत आमचे कान कामात न गेलेले आहेत. डोकं पण चालत नाहीये दादांच्या मते. बाप रे, म्हणजे काय सांगू तुम्हाला आमची हालत.
आणि नायसाचा फुल डॉन फुल गुंडी बिचारा अर्णव दादाची वाट लावायला घेतली अर्ण जास्त मस्ती करेल पण इकडे उलट झालं अरे नायसा डॉन आहे तेच तर बोलते सर्वांना असं वाटतं की नायसा इज लाईक वाव गुणी बाळ काही गुणी बिणी नाहीये आहे गुणी बर व्हिडिओ मध्ये दिसत अशी आहे का नायसा गुणा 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 आहे खूप भरभरून गुण आहेत आमच्यात हे जे आवाज फक्त नायसाचे आहेत मला जे बॅकग्राऊंड म्युझिक येतात ना ते फक्त नायसाचे आवाज असतात एक पूर्ण ब्लॉग होईल यांच्यावर हाय नायसा हाय अर्णव सो फायनली आम्हाला आमचे मिल्कशेक मिळालेले आहेत अँड वी आर एन्जॉईंग आम्ही आता आलो आहोत मरीनला तुमची रचनाताई बघा मरीन ड्राइवर काय काय विकते चना चोर आणि हे पण आहे आफ्टर अ लॉंग टाइम म्हणजे ऑलमोस्ट 3 इयर्स नंतर चना चोर गरम आणि हे मिळेल तिला जायला पकड खायला किती पोट भरलेलं असेल तरी खाणार आहे की नाही पूजा हे पण इकडे चलो बाय पूजा बाय लवकरच दिसेल तुम्हाला पूजा भाऊ मध्ये फक्त पूजा बाय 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 बाबू आमचे बाबूचे गेले पूज झाले बाबू पूज झाले आम्ही घरी चाललो ओके झोपा त्रास नको देऊ फायनली आम्ही घरी पोहोचलो आता वाजले आहेत 2:15 आणि खूप अमेझिंग डे होता म्हणजे पूर्ण इव्हनिंग एकदम मस्त गेलंय आमचं फर्स्ट मूवी आणि मग नंतर काका आणि आत्त्यांना भेटलो आणि मग जेवण आणि खूप दिवसांनंतर मरीन ड्राईव्हला बसायला मिळालं सो एक ती वेगळीच फिलिंग होती नायसाबरोबर आम्ही फर्स्ट टाइम बसलेलो मरीन ड्राईव्हवर आणि बाप रे नायसाची एवढी मस्ती बापरे बापरे खूप पूजाला त्याने त्रास दिलेला आहे सो कसं होतं सो यस खूप अमेझिंग होता डे खूप एन्जॉय केलं थँक यू सो मच फॉर द लवली सरप्राईज रचना आणि असे छान छान सरप्राईजेस देत रहा आणि यस लाईफ इज ऑल अबाउट एन्जॉईंग स्मॉल मोमेंट्स अँड मेकिंग लाईफ ब्युटिफुल विथ युअर लव्ह वन्स अँड यस प्रत्येक मोमेंट जगलो पाहिजे आपण आणि आयुष्य कसं जगायचं ते आपल्या हातात आहे नेहमी म्हणतो मी सो यस कीप स्माइलिंग बी हॅपी ऑलवेज अँड भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये टिल देन बाय टेक केअर अँड लिव्ह लाफ अँड लव्ह बाय